कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. वीज पडून दिव्यांगाचे दुकान जळ खाक. 3 लाख रुपयांचे कृत्रिम पाय उज्यात भस्म. कारवार. गोकर्ण लागीच्या गंगेकुळ गावात रात्री वादळी पावसाच्या वेळार वीज पडून एक दिव्यांग व्यक्तीचे लहान दुकान पुराय जळ खाक झाले. या दुर्घटनेत दुकानातली रोकड, जीवनावश्यक वस्तू आणि 3 लाख रुपये किमतीचो कृत्रिम पाय उज्यात भस्म झाले. एकूण लाखो रुपये नुकसान झाल्याची अंदाज असा. ही घटना रात्री सुमार 11:30 वाजच्या सुमारास घडली. वीज कोसळताच दुकानाक उजो लागलो आणि थोड्याच वेळात पुराय दुकान जळ खाक झाले. हे दुकान मंजुनाथ परशुराम गौडा हेंगल असून तेमी दिव्यांग असतात. बरीच वर्सां पयलीं शेती करताना नांगरणीच्या यंत्रात तांचो पाय अडकून तुटिलो. नंतर उपजीविके खातीर तेमी गंगेकुळात एक लहान दुकान सुरू केले आणि तेमी त्याच दुकानात रावताले. उज्यात दुकानातले रोकड, किराणी सामान आणि इतर साहित्य पुराय प्रमाणात जळ खाक झाले. विशेष म्हणल्यार सुमार 3 लाख रुपये किमतीचो कृत्रिम पाय पुराय प्रमाणात जळ खाक जालो. सुदैवान मंजुनाथ गौडा हेमी या घटनेंतल्यान सुखरूप वाचले, पण तेमगेले उपजीविकेचे एकमेव आशिल्लें साधन नष्ट जाल्ल्यान मोठे आर्थीक संकट मुखार आयिल्लें आसा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अवर्सात सी बड बस पलटी, 2 जण जखमी. मोठी दुर्घटना टळली. कारवार. कारवार तालुक्यातल्या औरसा गावात लहान पुला लागी सी बड कंपनीची प्रवासी बस पलटी जाल्ल्यान 2 जण जखमी झाले. जखमीक तात्काळ आस्पत्रेत दाखल केले असून बाकी प्रवासी सुरक्षित आसात अशी माहिती मेळ्ळा. बस क्रमांक GA08 V8743 ही बस बेंगलुरच्यान गोंया कडेन वयताली. सकाळपराक औरसा हिंगा लहान पुला लागी तालकाले बसा वयले नियंत्रण सुटिल्ल्यान बस रस्त्याच्या कडेन पलटी जाली. सुदैवान रस्त्याच्या कडेन आशिल्ल्या झाडामुळे बस आणि खोल दरीत या सकल घसरना. ह्या कारणान मोठी जावची जिवीतहानी टळली. अपघातानंतर काही वेळ भयाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेत 2 जण जखमी झाले असून त्यांचेर उपचार सुरू असतात. दरम्यान सीबड बसाचे वारंवार घडती आशिल्ल्या अपघाता लागून प्रवाशांमदी चिंता व्यक्त जाती आसा. या अपघाताच्या नेमके कारणाचो तपास संबंधित यंत्रणा कडच्यान सुरू आसा. मुसळधार पावसान कुमटा शिरसी महामार्गार झाड पडिल्ल्यान वाहतूक विस्कळीत. कारवार. मुसळधार पावसामुळे कुमटा शिरसी महामार्गावयल्या देवी मने घाट वाठारात रात्रीन मोठे झाड मुळासकट उखडून रस्त्याचेर कोसळले. झाडाबरोबर फातर, माती महामार्गाचेर आयिल्ल्यान काही वेळ वाहतूक अडथळो निर्माण जालो. या घटनेमुळे रात्रीन महामार्गावयल्यान प्रवास करचे बरेच वाहन चालक रस्त्यार अडकून पडले. परिस्थितीची खबर मिळताच तालुका प्रशासन आणि महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळावर दाखल झाले. JCBच्या मदतीन रस्त्यार पडिल्ले झाड, फातर आणि माती हटोवचे काम ताबडतोब सुरू करून महामार्गावयली वाहतूक परत सुरळीत केली. सतत पडच्या पावसा लागून घाट वाठारात दरडी कोसळचे आणि झाडां पडची धोका वाढील असा. ह्या कारणान प्रशासनान सगळ्या वाहन चालकांक काळजीन प्रवास करचो आणि आवश्यक खबरदारी घेवचे आवाहन केला. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही.
घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. होन्नावर सरकारी आस्पत्रेत यशस्वी शस्त्रक्रिया. बायलेच्या गर्भाशयातल्यान सुमार 3 किलो वजनाच्या 2 मोठी गाठी काडच्याक यश. कारवार. होन्नावर सरकारी आस्पत्रेत डॉक्टरान यशस्वी आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करणं 49 वर्षाच्या एक गरीब बायलेच्या गर्भाशयातल्यान सुमार 3 किलो वजनाच्या 2 मोठी गाठी काढली. स्त्री रोगतज्ञ डॉक्टर बाळकृष्ण मेस्त हेमगेल्या नेतृत्वासकल ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. संबंधित बायलेली प्रकृती अत्यंत गंभीर आशिल्ली. ती तीव्र रक्ताची कमतरता ह्या त्रासान पिडीत आशिल्ली. शस्त्रक्रिये पयलीं तिका 2 युनिट रक्त दिले. नंतर डॉक्टरान आपलो अनुभव आणि कौशल्य वापरून ही अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. ही यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडिल्बद्दल डॉक्टर बाळकृष्ण मेस्त हांच्या नेतृत्वाखालच्या संपूर्ण वैद्यकीय पथकाचे प्रशासकीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश किर्णी हेमी अभिनंदन केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.